श्री स्वामी समर्थ. आमच्या येथे सर्व प्रकारची रत्ने, उपरत्ने, रुद्राक्ष व माळा, नवग्रह ब्रेसलेट, भूर्जपत्र यंत्रे, नवग्रह रत्न, नवग्रह अंगठी, सप्तचक्र ब्रेसलेट, हत्ती रिंग व ब्रेसलेट, टायगर आय ब्रेसलेट, तुळशी माळा, स्फटिक माळा, शाळीग्राम, लक्ष्मी पादुका, पौराणिक यंत्र, संपूर्ण वास्तुयंत्र, कुबेर मूर्ती, कुबेर यंत्र, सरस्वती यंत्र, श्री यंत्र, लक्ष्मी यंत्र, वशीकरण यंत्र, हात जोडी, इंद्रजाल, कालसर्पदोष यंत्र, कार्यसिद्धी यंत्र, दक्षिणावर्ती शंख, गोमती चक्र, स्वस्तिक पिरॅमिड, शनी अंगठी, क्रिस्टल बॉल, कांस्यवाटी, सर्व प्रकारच्या धार्मिक सामुग्री उपलब्ध. संपर्क 9867975403. चैतन्य रत्ने वास्तुशास्त्र, बोरिवली.